प्रसंग चौथा. ओम नमो जी यदुवीरा, तू निर्विकार नोवरा. मज न्यावे निज मंदिरा, क्रोधाधिक असुरा दमुनी. मज वडील माझा बंधू, जेने तुझसी विनमुख बोधू. ज्याचे निचांश संबंधू, निवारुनी वधूत्वा करावी. ऐका भीमकीची वित्पत्ती, पत्रिका लिहिली चवथे भक्ती. वाचिताची भक्तपती, सहज स्थिती धाविनला. ऐक त्रैलोक्य सुंदरा, सकळ सौंदर्य वरागरा. तुझे निसौंदर्ये सूर नरा, सुंदरत्व वर्णिजी. तुझी सुधाकर कीर्ती, श्रवण श्रवणा प्रकाशिती. त्रिविध ताप अस्त पावती, जेवी गबस्ती खद्योत. आयशियाची स्वरूप प्राप्ती, चारी मुक्ती दासी होती. सकळ स्वार्थ पाया लागती, ज्या देखती त्या निज लाभ. क्षय नाही गा निश्चित, या लागी नामे तू अच्युत. तुझी आठाई निर्लज्ज चित्त, अतिसुरत कृष्ण सखा. मन विश्रांतीचा निज बोधू, म्हणून नावे तू मुकुंदू. सकळ सुखाचा आनंद कंदू, तुझ कोण वधूवरीना. कुळशीळ धनरूप, विद्या वयसा अति स्वरूप. शांती कांती तेज अमूप, करीती तप तुझ लागी. ऐशी लावण्य गुण संपत्ती, धीरवती आणि सती. त्याही तुझ समान वरा न पावती, तेथे मी किती वरा. ऐके नरवीर पंचानना, प्राप्त काळी प्राणी ग्रहणा. तुझ कोण वरीना अंगना, मनमोहना श्रीकृष्णा. मनसी मी सोयरा आणि काळा, बोलावी तेसी विवाह मेळा. तरी पाणी ग्रहणजी शिशुपाळा, तो काळांत काळ मज लागी. ते काळी त्वानुपेक्षावे, हेची मागे जीवे भावे. मज दिना ते उद्धरावे, धावे पावे लग्नासी. मने वाचा आणि काया, निर्धारेशी तुझी जाया. मी झाले असे यदुराया, विवाह विधिया त्वकीजी. तू तव परगा प्रकृती, तुझ नावडे स्त्रियांची संगती. उपेक्षिसी माझी विनंती, थोर अपकीर्ती तुझ तेव्हा. मी तव तुझेनी अर्धांग, केवी शिशुपाळ शिवे माझे अंग. तू शिरावरी असता श्रीरंग, मी वीर विभाग यदुवीरा. कृष्ण केसरीची संपत्ती, चैद्य जंबूक जैगा नेती. कमळ नयना कमळापती, थोर अपकीर्ती होईल. तरीच साधेल हे लग्न, जरी म्या केले असेल भगवत भजन. ब्रह्मभावे ब्राह्मण पूजन,
देवतार्चन हरीचे. इष्ट जे का यागादिक वापी कूप आराम देख. गोभूरत्न दानादिक त्याहून अधिक अन्नदान. व्रत जे का एकादशी पूजा विधी जागरणेशी. ब्राह्मण भोजन द्वादशीसी भगवंतासी वल्लभ. सकळ धर्मांचा पैधर्म गुरु तोची परब्रह्म. ऐसा केला असेल नेम तरी पुरुषोत्तम मज पावे. व्रत तप यज्ञ दान त्याहून अधिक हरीचे ध्यान. निमिषा माझी समाधान अमन मन होऊन ठाके. ऐसेनी साधने साधिला बोधू तरी गदू याचा धाकटा बंधू. वेगी येऊनी गोविंदू पाणी ग्रहण मज करावी. परादी वाचा नाही सौरस या लागी नावे तू परेश. भीमकी लिखिते ऋषिकेश तटस्थ होऊन पैठेला. मज कृष्णे नेलिया पाठी मागे शिशुपाळाची या पाठी. बैसेल अवकळा गोमटी दोघा गाठी एकची. पत्रिका पहावी सावधान विलंब न करावा व्यवधान. प्रातकाळी आहे लग्न ऐसिया समयी पावावी. देखून लिखिताची तातडी एकला येऊन निघालीशी उडी. तेव्हा मज मनशील कुडी बुद्धी धडपुडी ऐकावी. तुझी या निजबोधाची सेना प्रत्यावृत्ती पाहोनी नयना. स्वानुभवाचे निभारे जाना सावध होऊन त्वायावी. सुरुपतीची या मदगजा गुढार घालावी जीवोजा. प्राणापान जिनती पैजा तैसे वारू पालाणी. जिनोनी जाती मनोरथ तैसे संजोगावी रथ. चक्रवाटा तळी पर्वत पीठ होते कर्माची. तुझी या निजबोधाचे गाढे द्वैत दलनी जे निज गाढे. तेची यादव करुणी पुढे सबळ बळे शित्वा यावी. बाह्य सृष्टी जरी तू येशी तरी तर्क पडेल लोकांसी. कळोने दिता दुजियासी गुप्त रूपेसी प्रगटावी. कृष्णासी शिकविते बुद्धी मनाल चतुर तुम्ही अनादी. हृदय शून्य कृष्ण त्रिशुद्धी वर्तने बुद्धी माझीनी. प्रबळ बळेशी सबळ मनाल का बोलाविते बरळ. तरी माया माहेरी प्रबळ स्थूळा स्थूळ आरिवर्ग. सखा जीवलग बंधू सबळ मागध अष्टधा प्रबळ. मंथोनी चैद्यादी खळ मज केवळ परणावी. मनशी ढालाची तू मोठी गोड बोलाची प्रकृती खोटी. एवढी का सोसू आटाटी म्हणून गोष्टीनुपेक्षावी.
तू तव अजिंक्य का धडफोडा, तुझे नावे वाटी व भेडा, मज परनावया आळस दवडा, होई गाढा वीरवृत्ती. मनशी युद्ध मांडेल कडाडी, मी उठेन काढा काढी, नाही लौकिक परवडी, कैची घडी घडवटी. कैचा अंतरपाट जान, कवन मनेल सावधान, मी तूपणा नाही व्यवधान, मनसी लग्न कैसेनी. ऐसेनी लग्न लागलिया पुढा, रणी नाचेल रणधेंडा, ओवाळणी बाण प्रचंडा, परस्परे पडतील. मनसी विधीने नव्हेल लग्न, अविधीने करी पाणी ग्रहण, ये विषयीचे विधान सावधान परिसावे. विवाह तरी बहुता परी, पिशाच गांधर्व आसुरी, राजे वरिताती स्वयंवरी, पण माशुरी भेदुनी. पाणी ग्रहण ब्राह्मणांसी, खड्ग लग्न क्षत्रियांसी, रणी जिंकोनी महाशुरांसी, राक्षस विधी मजपर्णी. जागृती स्वप्नी सुषुप्ती काळा, तुझ वाचून न देखी डोळा, ग्लानी लिहिता वेळोवेळा, उबग गोपाळा न मानावा. आता ऐके एक बोल, तुझे वीर्य माझे मोल, अल्प वेचोनी एक वेळ, दासी केवळ मज करी. मनती अंतपुरा माझील तू वधू, काढिता आडवे येतील तुझे बंधू, त्यांचा मज करिता वधू, दुःख संबंधू होईल. येची विषयी जी उपाया, सांगेन ऐके यादवराया. वेगी यावे अंबालया, यात्रा समया ठाकुनी. कुळीचा कुलधर्म भीमक राया, नगरा बाहेर अंबालया. नववधू न्यावी पूजावया, जगदंबेसी कुळधर्म. तीची संधी जी कारण, परस्परे हेची खुन. तेथे राहुनी सावधान, ओम पुण्या करावे. मनसी ऐश्वरी थोर इंद्र, रूपे मदन का चंद्र. हे सांडुनी आग्र थोर माझाची का करीतेसी. ऐसे न म्हणावे सर्वेश्वरा, कवन जाणे या विचारा. केवळ नव्हेसी तू नोवरा, जन्मोद्धारा मज लागी. तुझिया चरणीची माती, ब्रह्मादि देवा नव्हे प्राप्ती. अंगे येऊनी उमापती, स्नान वांछिती पदरजी. महादेवा तमोगुण, त्या तमासी उपशमन. तुझी चरणीचे रजजान, लागली ध्यान शिवासी. चरण रजा लागी केवळ, ब्रह्मा जाहला पोटीचे बाळ. तोही न पवे चरण कमळ, नाभी कमळी स्थापिला. त्याची लाजाजी गोपाळा, चरण रजा आला गोकुळा. तू आठकविला त्याही वेळा, वत्से गोवळा जाहलासी. हे जाणोनी सदाशिवी, ध्यान मांडिले जीवी भावी. ऐशियाची प्राप्ती मी पावे, तैथोर दैवे दैवाची. योग याग तपे तपती,
तरी नव्हे तुझी प्राप्ती, मी तव धीट मोठी चित्ती, आहे वांछिती अर्धांग. पत्रिका वाचिताची देख, तुवा यावे आवश्यक, मज पर्णून नेदिसी सुख, तरी परम दुःख होईल. तुझी कृपा नवता फुडी, कवनजनी याची आवडी, देहदंडाची हे बेडी, कोण कोरडी ओढील. कृपा न करवेल येथे, तरी मारून जा आपुले हाती, मग परलोकी तरी तू ते सावकाश भोगीन. आईसे घडविता जरी न घडे, तरी देह करीन मी कोरडे. व्रते तपे अवघडे, तुझे उद्देशे करीन. प्राण सांडीन सर्वथा, मनसी काय येईल हाता, तरी एकादो पाचा साता जन्म शतावरीन. पत्रिका वाचिताची जाणवेल शहाणपण, म्यातव वाहिलासे आन, तुझवीन अन्यवरीना. द्विज म्हणे यदुनायका, सेवेशी निवेदिली पत्रिका, ते वाचुनी सविवेका, कार्यसिद्धी करावी. पत्रिका वाचिताची गोपाळा, पुढे भीमकी देखे डोळा, बाया पसरून उता वेळा, उठे वाहिला आलिंगना. भीमकी भावार्थाची कैसी, चटपट लागली देवासी, निद्रान लगेची सेजेसी, उठी बैसी करीतसी. नवल वैदर्भीचा भावो, रात्री ओसनावू देऊ, भीमकी सांडू नको देऊ, आलो पहागे परणावया. जया हृदयी जैसा भावो, तयासी तैसा भेटे देऊ, भीमकी कृष्णमय पहावू, कृष्ण देवो तन्मय. हृदयी नाही सत्य भावू, तव कैसे निपावी देऊ, भीमकी भाग्याची पहावो, उठिला देवो सत्वर. कृष्ण सांगे द्विजाजवळी, रात्रीची अवस्था सकळी, मग हासोनिया वनवाळी, टाळिया टाळी पिटिली. एका विनवी जनार्दना, कृष्ण चालिला पाणी ग्रहणा, भक्तवचनासी अवगणना, देव सर्वथा न करीची. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे चतुर्थः प्रसंगः.